सोलापूरच्या विमानसेवेत आणखी एक अडथळा आलाय. प्रस्तावित बोरामणी विमानतळासाठी आवश्यक असलेल्या जमिनीचा प्रस्ताव वन विभागानं फेटाळलाय. सोलापुरात नव्यानं हू घातलेल्या बोरामणी विमानतळासाठी जमीन अधिग्रहणाची प्रक्रिया सध्या सुरू झाली आहे. जवळपास 573 हेक्टरचं भूसंपादन पूर्ण झालंय. मात्र नियोजित विमानतळाच्या आराखड्यात वन विभागाची देखील 33.72 हेक्टर जमीन आहे. दुर्मिळ माळढोक अभयारण्याची ही जमीन आहे. या राखीव वनजमिनीच्या निर्वाणीकरणाचा प्रस्ताव वन विभागाकडे पाठवण्यात आलेला होता. मात्र वन खात्याच्या प्रादेशिक अधिकार समितीनं निर्वाणीकरणाचा प्रस्ताव फेटाळला. माळढोक पक्षी नामशेष होत असल्यानं त्याचं संवर्धन करणं आवश्यक असल्याचं मत या समितीनं व्यक्त केलं आहे. या सगळ्याबाबत आपण अधिकची माहिती जाणून घ्यात. आफताब शेख आपल्यासोबत आहे. आफताब, वन विभागानं तर हा प्रस्ताव फेटाळून लावलेला आहे, आता राज्य सरकार पुढे काय नेमके पर्याय असतील? दीपक, खरं तर या सगळ्या विमानतळ संदर्भात आपल्याला माहिती की सोलापूरची जी ओळख आहे, नान्नचं माळढोक अभयारण्य आहे, माळढोक पक्षी जो आहे अतिशय दुर्मिळ आहे, आणि त्याचं क्षेत्र जे आहे ते बोरामणी विमानतळ, जे आता नव्यानं होऊ घातलेलं आहे, प्रस्तावित विमानतळ आहे, त्याच्या शेजारी आहे. जवळपास या अभयारण्याची 33 हेक्टर जागा जी आहे ती वन विभागाच्या अखत्यारीत आहे, आणि ती जागा विमानतळाच्या प्राधिकरणानं मागितलेली होती निर्वनीकरण करण्यासाठी प्रस्ताव मागितलेली होती. साध्या भाषेत जर आपण सांगितलं, जर आपण एखाद्या घर खरेदी करताना जसं एनए करतो त्याच पद्धतीनं निर्वनीकरण करणं गरजेचं असतं, आणि अशासाठी परवानगी जी आहे ती वन खात्याकडे मागितलेली होती. मात्र वन विभागानं हे प्रस्ताव आता फेटाळून लावलेला आहे. त्यामुळे विमानतळ प्राधिकरणाकडे दोन पर्याय असू शकतात. एक जानकरांचं म्हणणं असं आहे की काही प्रयत्न करून वन खात्याकडनंच ती जमीन पुन्हा एकदा घेण्यासाठी प्रयत्न करावे लागतील, किंवा दुसरी जागा काही घेता येऊ शकते का यासाठी प्रयत्न करावे लागतील. मात्र सोलापूर विमानसेवा जे सुरू होणार आहे त्यासाठी मोठ्या अडचणींचा सामना जो आहे तो या निमित्तानं करावा लागताना दिसतोय. दीपक, आफताब, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.